आहेत. सकाळी 9:30 वाजेपर्यंत पूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास सरासरी 10.5% मतदान झालेलं आहे. म्हणजे मतदारांचा खूप चांगला प्रतिसाद दिसतोय. साधारण सगळीकडेच आपण बघतोय की मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत. आणि आपण जसं बोलतो की सिनियर सिटीजन पण येत आहेत. त्याचप्रमाणे आज लग्नाचा मुहूर्त आहे आणि असेही काही लोक समोर आलेले की तिथं टीममधून हे आधी मत देऊन आणि मग ते जात आहेत लग्नाचा सोहळा देखील असं एक चांगलं प्रेरणादायी चित्र आपल्याला दिसत आहे. एकंदर उत्साह जाणवत आहे. आज शनिवार आहे ते पण भेट दिलेली आहे. आपण किती चांगल्या प्रकारचं मतदान आपल्या इथे होईल असा विश्वास आहे. जिल्ह्यात एकंदरीत किती सखी मतदान केंद्र आहे? जिल्ह्यात आपण 8 तालुके आहोत. प्रत्येक तालुक्यामध्ये केलेलं आहे. काय विशेष नियोजन? काही महिलांनी प्रतिक्रिया दिली की खूप चांगलं नियोजन, कारण घाई गडबड असते, महिलांना कामाला जायचं असतं नियोजन, त्याबद्दल काही प्रतिक्रिया दिली का? मतदान केंद्र ही संकल्पना आहे की मतदान केंद्र हे पूर्णपणे महिला अधिकारी कर्मचाऱ्यांनी सांभाळावं पद्धतीची पुढे आलेली आहे की आपण मतदान प्रक्रिया जी असते ती किचकट असते. त्यांचं मतदान केंद्र मतदानाचं जे यंत्र आहे त्याच्या काही तांत्रिक बाबी असतात. त्यामुळे महिला अधिकारी कर्मचारी कधी कधी थांबवतात. मग 2 दिवस काम करावं लागतं मतदान केंद्रावर. त्यामुळे एक आपण म्हणतो की महिला शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना त्या बाबतीत हे असतं की साशंकता असते की आम्हाला हे जमेल नाही. परंतु त्यांनी मोठ्या प्रमाणात पुढे यावं त्या मतदानाच्या प्रक्रियेत त्यांनी देखील तितक्याच ऍक्टिव्हली सहभागी व्हावा आणि त्यांच्यातले एक आत्मविश्वास वाढवा म्हणून हे आयोगाने ही कन्सेप्ट आपल्याला दिलेली आहे. तशी मतदान केंद्र करणे आणि तिथे केंद्राध्यक्ष असतील, पोलिंग ऑफिसर असेल, तिथले शिपाई, तिथले सुरक्षा व्यवस्था सर्व महिलाच सांभाळतात. आणि एक चांगला अनुभव आपल्याला दिसत आहे. नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये पण आपण केलं होतं आणि एक महिला अधिकारी कर्मचारी उत्साहाने करताना दिसतात. म्हणजे असं बघतो की आपण लगेच त्याला उत्साहाचा देखील स्वरूप आलेलं आहे. एक चांगला मेसेज लोकांमध्ये जातो की एक समोरच महिला अख्खं मतदान केंद्र महिला सांभाळतात. हे बघताना एक चांगला आपल्या लक्ष येतं. प्रगत पाऊल लोकांना बघायला मिळतं. तो देखील आपल्याला संवेदनशील मतदान केंद्र काही आहेत का, त्याबद्दल काय नियोजन? माझ्या निवडणूक आयोगाच्या तरी देखील आपण सर्व केंद्रांमध्ये अनुचित प्रकार करून त्याबद्दल सर्वजण सावध. एकंदरीत मतदानाची टक्केवारी बघतोय तर आता सकाळीच रांग आहेत, पण कमी होण्याची शक्यता एकंदरीत दिसत आहे. त्याबद्दल काय सांग? याबद्दल आता मी आताच काही सांगू शकत नाही. लोकांच्या सोयीनुसार दिवसभर वेळ आहे. मतदारांना आवाहन असेल आज जसं आपण म्हटलं आधी मतदान करावं. आपल्या सोयीने तिथे मतदान करावं आणि मतदानाचा हक्क बजावावा. चांगल्या प्रकारची टक्केवारी संधी देता नगरपालिकांमध्ये चांगलं तशाच पद्धतीने चांगली टक्केवारी त्यांनी यावेळी द्यायचं. एकीकडे आंगणेवाडी यात्रा आणि दुसरीकडे मतदान प्रक्रिया, दोन्ही बाजूने प्रशासनाची धावपळ सुरू आहे. काय सांगाल त्याबद्दल? नक्कीच थोडंसं प्रशासनावरती अतिरिक्त ताण परंतु तरी देखील आपलं नियोजन आहे. आपण मतदानासाठी देखील आपल्याला बाहेरून आपणही आपली सगळी यंत्रणांची विश्वास केली. त्याचप्रमाणे आम्ही सोबतच आहे अंगणवाडी देखील आम्ही नियोजन केलेलं आहे. तिथे देखील आपली विश्वास केलेला आहे. त्यासाठी आपण त्या अधिकाऱ्यांनी काम केलं. अधिकाऱ्यांची आपण संस्थाला पाठवून दिली. खूप लाखो भाविक येतात. त्यामुळे कायदा सुव्यवस्था साकारली त्यासाठी आपण त्या दोन अधिकाऱ्यांनी एकंदरीत आता काय नियोजन असेल आपलं पुढे ह्या मतदान केंद्र आणि कुठे कुठे भेट देणार? शक्यतो जास्तीत जास्त मतदान केंद्र भेट देण्याचा प्रयत्न माझ्याबरोबरच आपले इथे सर्व अधिकारी आहेत. माझे इतर अधिकारी आढावा घेतात. त्याचप्रमाणे निश्चितच धन्यवाद मॅडम, तुम्ही कोकण सचिवालयावर जास्तीत जास्त मतदान होईल असे त्यांनी सांगितले आणि एकंदरीत संपूर्ण जर आढावा घेतला तर मतदान जास्तीत जास्त होईल. आपण जास्तीत जास्त मतदान केंद्रावर भेट देणार असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे.